अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। वैभववाडी सोनाळी खून प्रकरणी पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांनी ग्रामस्थांना महत्त्वाचं आवाहन केलंय। पाहूयात। परवा आपल्याकडे सोनाळी गावामध्ये जो काही प्रकार घडलेला आहे तो अतिशय भयानक आहे। त्या अनुषंगाने मी जरी सुट्टीवर होतो तरी जे पोलीस स्टेशनला अधिकारी आणि अंमलदार होते त्यांनी घटनेची तात्काळ दखल घेऊन आरोपीला एक 15 ते 20 मिनिटांमध्येच ताब्यात घेतलेला आहे। काही डाऊट्स होते किंवा काही गुप्त बातम्या होत्या, आणल्याच्या नंतर खात्री केलेली आहे की सदरचा ऑफेन्स त्यांनीच केलेला आहे। घटनास्थळी माझ्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पण भेटी दिलेल्या आहेत आणि गुन्ह्याचा तपास कसा करावा आणि आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा कशी व्हावी आणि आरोपी बाहेर कसा येऊ नये या संदर्भात सविस्तर सूचना दिलेल्या आहेत। गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर काल आणि परवा परत 2 दिवस वेगवेगळे शिष्टमंडळ येऊन निवेदन देत आहेत। आज तुम्ही सर्व पक्षीय तसेच नावळे आणि सोनाळी गावच्या सर्व उपस्थित ग्रामस्थांनी पण निवेदन दिलेलं आहे, ते प्राप्त आहे। तुमचे सर्व निवेदन वाचलेले आहेत। गुन्हा भयानक आहे। जरी 302 प्रमाणे गुन्हा दाखल झाला असेल तरी त्याला अजून पण कलम वाढण्याची शक्यता आहे। गुन्ह्याचा तपास अतिशय सखोलपणे चालू आहे। एक पथक तयार केलेलं आहे। मी स्वतः तपासी अंमलदार आहे। गुन्ह्याबद्दल कुठल्याही प्रकारचा डाऊट घेण्याचं काही कारण नाही। उलट तुमचं म्हणणं आहे सर्वांचं की फास्ट ट्रॅकमध्ये गुन्हा वर्ग करावा किंवा लवकर गुन्ह्याचा तपास पूर्ण व्हावा। कुठल्याही गोष्टीचा जर फास्ट तपास करायला गेलं किंवा कुठलंही काम जर आपण करायला गेलं तर त्याच्यामध्ये चुका होण्याची शक्यता जास्त असते। आपल्याकडे गुन्ह्याचा तपास करण्यासाठी 90 दिवसाचा कालावधी आहे, म्हणजे जवळपास 3 महिनेच। त्याच्यापूर्वीच एकदम सविस्तर आणि छानपैकी तपास आमच्याकडे होईल आणि हा आरोपी बाहेर सुटणार नाही याची पण आम्ही पूर्णपणे काळजी घेऊ। ठीक आहे। आणि तपासाअंती एक परिपूर्ण दोषारोपपत्र मान्य न्यायालयात सादर करून आरोपीला जी 302 साठी आणि इतर अन्य कलमासाठी शिक्षा आहे, जन्मठेप असेल किंवा काय मी सांगू शकत नाही, ते मान्य कोर्टाचे निर्णय असतात। परंतु तपास परिपूर्ण केला तरच कोर्टामध्ये शिक्षा होते, गुन्हा साबित होतो। त्यासाठी मी अगदी पूर्णपणे तुमच्या सहकार्याने चांगल्यात चांगला तपास करून त्या आरोपीच्या विरुद्ध लवकरात लवकर चार्जशीट मान्य न्यायालयात सादर करेल। त्यातून तुम्हाला असं सांगतो। दुसरं, त्या आरोपिताची जर काही प्रिव्हियस हिस्ट्री असेल, काही आहे आम्हाला समजलेले आहे, अजून ज्ञात करून घेतो आहे आणि संबंधित त्यांच्या त्या पोलीस स्टेशनला ज्या ठिकाणी ऑफेन्सेस दाखल आहेत त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून त्याचे जे काही जामिनावर सुटून आलेला आहे त्या ऑफेन्समधून त्यांचे पण तिथले जामीन रद्द करण्यासाठी पण मी स्वतः प्रयत्न करेन की तो इथून जरी सुटला तरी तिकडच्यानी त्यांनी लगेचच त्यांच्या ताब्यात घ्यावा आणि तो कंटिन्यू मध्ये राहावा। ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पोलिसाला पण काही सहकार्याची गरज असते, जशी गोपनीय यंत्रणा असेल, कुणी साक्षीदार असतील, काही पुरावे चांगल्या प्रकारे कलेक्ट करण्यासाठी। तर आम्ही पण पोलीस प्रशासन तुम्हाला विनंती करत आहे की ज्याला जे काही माहिती आहे न घाबरता, कसल्याही प्रकाराला न घाबरता पोलिसाला सहकार्य करावं आणि त्या अनुषंगाने जी माहिती आहे ते सांगण्यासाठी पोलीस स्टेशनला वैयक्तिक आमच्याशी संपर्क साधावा एवढी विनंती करतो। तुमच्या सर्व अर्जाची दखल घेऊन, निवेदनाची दखल घेऊन परिपूर्ण चार्जशीट लवकरात लवकर तयार करून मान्य न्यायालयात सादर करतो आणि त्या मैताला आणि त्याच्या नातेवाईकाला न्याय देण्याचा मी पुरेपूर 100% प्रयत्न करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।